बाबुल बुआ, भूत बंगला। एखादी वास्तू बरीच वर्ष बंद राहिली तर आपसुकच त्यात अमानवी शक्ती वास्तव्य करतात असं म्हणतात. पण त्यातच ती वास्तू आधीच झपाटलेली असली आणि त्यानंतर अनेक वर्ष बंद राहिली तर त्यात वास्तव्याला असलेल्या आत्म्याची ताकद ही जास्त वाढते. त्यानंतर त्या आत्म्याला ताब्यात ठेवणं किंवा त्यावर मात करणं हे अशक्य होऊन जातं. हा अनुभव आमच्या गावी मला आला होता. तेव्हा मी शाळेत शिकत होतो आणि सुट्टीनिमित्त गावी गेलो होतो. सणासुदीला नियमित गावी जात असल्याने वाडीतल्या मुलांशी माझी चांगली मैत्री झाली होती. गावी गेलो की मी शेजारच्यांच्या घरी जास्त जात असे. कारणही तसंच होतं. मी गावी आल्याचं समजताच त्यांच्याकडे मुद्दामूनच वाडीतली आम्ही 4-5 मुलं मिळून एकत्र जमत असू. त्यांच्या घराबाहेर एक पाळणा होता आणि बाजूलाच बसायला एक कट्टा. रात्र झाली की आम्ही मित्र मिळून त्यात अजून एक खाट लावून मस्तपैकी बसायची सोय करू. प्रत्येक वेळी मी त्यांच्यासाठी सोबत काहीतरी खाऊ घेऊन येत असे, त्यामुळे तेही खूप खुश होत. मग तिथेच बाजूलाच आग पेटवून कधी गप्पा गोष्टी करू तर कधी पत्त्यांनी खेळत बसू. कधी कधी तर चादर रंगावर घेऊन तिथेच झोपी जाऊ. असंच एके रात्री आम्ही तिथे बसून गप्पा मारत बसलो होतो. बोलता बोलता विषय भूतांच्या गप्पांवर आला. सगळेजण आपापले भूतांचे किस्से सांगत होते. त्यातच हा विषय तिथल्याच एका भूत बंगल्यावर येऊन थांबला. गावचे सगळेच तिथल्या एका बंद घराला भूत बंगला म्हणून ओळखत असत. तो बंगला इतका खतरनाक होता की त्याच्या जवळून कोणी नुसतं गेलं तरी त्या भूत बंगल्यातील भूत त्या व्यक्तीला पछाडत असे. मी त्याबद्दल याआधीही ऐकलं होतं, पण म्हणतात ना, मुलं मोठी झाली की त्यांना जणू शिंगच फुटतात. आमचंही तसंच झालं होतं. मोठ्यांनी सांगितलेल्या गोष्टी झुगारून आम्ही त्या बंगल्यात जायचं ठरवलं. ठरल्याप्रमाणे आम्ही सगळे दुसऱ्या दिवशी दुपारच्या दरम्यान त्या घराच्या दिशेने निघालो. ते घर आमच्या वाडीतच असलं तरी ते इतरांपासून लांब बांधलं होतं. शिवाय वाडीतील सगळ्यात शेवटचं घर असल्याने तिथे मुद्दामून कोणाचं येणं जाणं नसे. मोठ्यांची नजर चुकवून आम्ही त्या घरापर्यंत कसेबसे येऊन पोहोचलो होतो. बाहेरून आम्ही त्या घराला निरखून पाहत होतो. ते एक दुमजली घर होतं, पण पडकं झालेलं. त्या घराच्या बाजूलाच एक गोठा होता. दगडाचं बांधकाम असल्याने इतके वर्ष होऊनही तो सही सलामत होता, पण तो पूर्ण काळा पडला होता. त्या घराच्या पाठी एक विहीर होती. तिचं बांधकाम कोसळून ती आता फक्त नावालाच उरली होती. पायाखाली येणारा पालापाचोळा चिरडत आम्ही त्या घराभोवती फेऱ्या मारत होतो. बाहेरून दिवसाही तो बंगला फार भयानक वाटत होता. तिथे फेरफटका मारत असताना अचानकच एक माणूस जोरात ओरडला, "पोरांनू, काय करत असताय सर? घरात जावा, नाहीतर तुमच्या आईशी बापसांकच सांगते जाऊन." ते आमच्याच वाडीतील एक काका होते. आमच्या मोठमोठ्याने चाललेल्या गप्पा कदाचित त्यांनी ऐकल्या असतील. त्यांचा ओरडा पडताच आम्ही तिथून पळत आमच्याच एका चिंचेच्या झाडापाशी आलो. आम्ही त्या भूत बंगल्यापासून लांब जरी आलो असलो तरी आमच्या डोक्यात अजूनही त्याचाच विचार फिरत होता. "काय रे, तू कधी त्या बंगल्यात आत गेलंस काय?" "नाही रे, तू तू गेलंस काय रे?" सगळी मुलं एकमेकांना त्या बंगल्याविषयी विचारत होती. बंगल्याच्या गोष्टी तर सगळ्यांनाच माहीत होत्या, पण बंगल्यात आत अजूनपर्यंत कोणीच गेलं नव्हतं. बंगल्यात आत काय असेल याची आता आम्हाला उत्सुकता वाटू लागली. सगळे एकत्र असल्यामुळे आणि दिवसा तिथे एकदा फेरफटका मारल्यामुळे त्या भूत बंगल्याविषयीची आमच्या मनातील भीती आता कमी होऊन मनात एक वेगळाच विचार फिरत होता. त्या भूत बंगल्यात पैसा किंवा दागिना असला तर? सगळ्या मुलांनी एक प्लॅन केला. रात्रीचे सगळे झोपल्यावर त्या भूत बंगल्यात जायचं ठरलं. आम्ही नेहमीप्रमाणे 5 जण आमच्या शेजारच्यांच्या घरी जमलो. आम्ही सगळेजण आज खूप शांत होतो. एकमेकांकडे पाहत घरातले कधी एकदा झोपतात याची वाट पाहत होतो. आणि एकदाची घरातल्यांनी लाईट बंद केली तसे आम्ही सगळेच तयारी करू लागलो. प्रत्येकाने एक घोंगडं सोबत घेतलं होतं. प्रत्येकाने एक टॉर्च आणली होती. दोघांनी 4 जाडजूड काठ्या बाहेर गेटवर लपवून ठेवल्या होत्या. 15-20 मिनिटानंतर आम्ही मांजराच्या पावलाने तिथून निघू लागलो. गेट उघडल्याचा आवाज होईल म्हणून आम्ही भिंतीवरून उड्या टाकल्या. हळूहळू लपत छपत आम्ही एकदाचे त्या भूत बंगल्याच्या आवारात येऊन पोहोचलो. चंद्राच्या उजेडात तो बंगला खरंच भूत बंगल्यासारखाच दिसत होता.
लांबून कोल्ह्यांची कोल्हे कुई कानावर पडली आणि अंगावर शहाराच आला. कोणी चुकूनही गोठ्याजवळ जाऊ नका, आमच्यातीलच एक मित्र म्हणाला. त्या बंगल्याला गेटच नव्हतं. तसे आम्ही टॉर्च चालू करून हळूहळू बंगल्याच्या दिशेने जाऊ लागलो. अपेक्षेप्रमाणे दाराला बाहेरून कुलूप लावलं होतं. आम्हाला ते असं सहज तोडता येणार नव्हतं, कारण हे वाडीतल्या लोकांना कळलं असतं तर आमची मग काही खैर नव्हती. आम्ही बंगल्यात आत जाण्याचा दुसरा एखादा मार्ग शोधू लागलो. तिथलं गूढ वातावरण पाहता माझी तर जामच घाबरगुंडी उडाली होती. मी त्यांना परत घरी जाण्याबद्दल विचारू लागलो, पण गावची पोरं जरा धीटच असतात. फक्त हा धीटपणा त्यांनी इतक्या वर्षापूर्वी का केला नव्हता हे मला कळत नव्हतं. तेवढ्यातच आमच्यातल्या एकाला बंगल्यात जाण्याचा मार्ग दिसला. बंगल्याला एक फुटकी खिडकी होती जी आतून लॉक होती, पण काच फुटलेल्या भागातून आत हात घातला तर खिडकीची कडी हाताला लागत होती. त्यांनी तुटक्या खिडकीत आत हात घालून खिडकीची कडी काढली. एक एक करून सगळेच आत शिरले, पण माझी आत जाण्याची काही हिंमतच होईना. काय रे, आत येतस की बाहेरच थांबतस? मी आजूबाजूला पाहिले. अशा ठिकाणी एकटं थांबणं मूर्खपणाचं ठरलं असतं, म्हणून मी मित्रांसोबत खिडकीतून आत शिरलो. अंगाला चाटून जाणारा वाराही माझ्या अंगावर सरकन काटा आणत होता. मी खरंच मूर्ख होतो. असं कोणी करतं का, इतक्या रात्री अशा बंद घरात येणं? पण आता विचार करून काहीच फायदा नव्हता. मी मित्रांच्या पाठून घरात काही मिळतं का ते पाहत होतो. सर्वत्र धूळ आणि कोळ्यांची जाळी दिसत होती. आतील प्रत्येक सामानांना वाळवी लागली होती. खाली तर काहीच नव्हतं. कदाचित वरच्या मजल्यावर काही असलं तर, म्हणून मग सगळे वरच्या माळ्यावर गेलो. मनात कितीही भीती असली तरी सगळे एकत्र होतो म्हणून समाधान होतं. मला खूप भीती वाटते आहे, कोणी मला एकटं सोडून जाऊ नका. मी त्यांना सारखं सारखं याची आठवण करून देत होतो. आता वरच्या मजल्यावरही शोधाशोध केली, पण तरीही काहीच मिळालं नाही. वाडीतील कोणी येणार तर नाही ना, या विचारात मी खिडकीतून बाहेर पाहिलं तर तिथल्याच गोठ्यातून एक माणूस चालत बाहेर येताना मला दिसला. तो भूत बंगल्याकडेच येत होता, पण तो वाडीतील माणसांसारखा अजिबात वाटत नव्हता. त्याला एकच हात होता, दुसऱ्या हातात कोयता पकडला होता. मी मित्रांना काही बोलणार तोच त्याने वर माझ्या दिशेने पाहिलं. त्याचं शरीर संपूर्ण काळपट विचित्र होतं. त्याचे डोळे मात्र बॅटरीसारखे अंधारात चमकत होते. त्याला पाहून मी जोरात ओरडलो. माझ्या आवाजाने माझे मित्रही घाबरले. त्यांनी खिडकीत येऊन पाहिलं तर तो जो कोणी होता तो एव्हाना गायब झाला होता. काय झाला, तू कोणाक बघितलंस? मला माझे मित्र खोदून खोदून विचारू लागले, पण मी इतका घाबरलो होतो की मला श्वास लागला होता. मला श्वास घ्यायला त्रास होत होता. मी घामाघूम झालो होतो. माझे हात मित्रांनी त्यांच्या खांद्यावर टाकून ते मला खाली घेऊन आले. खाली आल्यावर आम्हाला दुसरा धक्का बसला. ज्या खिडकीने आम्ही आत आलो होतो ती खिडकी कोणी कडी घालून आतूनच बंद केली होती. सगळेजण एकमेकांकडे पाहू लागलो. तिथे आमच्याशिवाय अजून नक्कीच कोणीतरी होतं. आमचे हातपाय थरथरू लागले. आमच्यातील दोघांनी मिळून खिडकीची कडी काढून ती उघडून हळूच बाहेर डोकावून पाहिलं. बाहेर कोणीही नसल्याची खात्री झाल्यावर आम्ही एक एक करून खिडकीतून बाहेर आलो. बाहेर येताच सगळ्यांच्या कानांवर एकच आवाज आला, माझ्या घरात काय करतास? आश्चर्य म्हणजे हा आवाज आमच्या कानांच्या अगदी जवळून आला होता. आम्ही कसलाही विचार न करता तिथून सरळ पळत सुटलो. कोणीही पाठी वळून पाहण्याची हिंमत केली नाही. भिंतीवरून उडी टाकून आम्ही शेजारच्यांच्या दारात येऊन लपलो. आम्ही अंगावरून चादर घेऊन एकमेकांना अक्षरशः चिकटून बसलो होतो. आम्ही थरथरत होतो. सगळे माझ्याकडेच पाहत होते. मला तिथे एक हात कापलेला जळालेला माणूस दिसला होता. मी म्हणालो. हे ऐकताच सगळ्यांचे डोळे मोठे झाले. सगळेजण हळू आवाजात रामराम बोलू लागले. तुका माहिती हा त्या बंगल्यात काय झाला होता ता? फार वर्षापूर्वी ते भावाभावांमध्ये मोठी भांडणं झाली होती. रागाच्या भरात एका दुसऱ्याचं कोयत्यानं हात कापल्या, पण तो थैसरच थांबलो नाही. त्या का त्याने बाजूच्याच गोठ्यात नेऊन जाळून टाकल्या नव्हता.
बऱ्याच लोकांका त्याचा भूत थंयसर फिरताना पण जाणवला हा. आमका वाटला या सगळा आता जुना झाला, पण त्याकाच आज तू पाहिलंस. हे एकदाच माझ्या अंगातून भीतीची एक लहरच गेली. त्या घटनेनंतर मी जवळपास 4-5 दिवस घरातून बाहेरच पडलो नाही. आजही तो प्रसंग मला डोळ्यांसमोर जसाच्या तसा दिसतो आणि अंगावर नकळत शहारा येतो. भूत बंगला, बागुलबुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.